Welcome student to the next lecture of matrix algebra, and the chapter name is rank of a matrix. In the last lecture we have discussed some important theorems and a first example, solve example, and let's start with the second example. We have given what? We have given if A is equals to 2 cross 2 matrix 3 5 1 2, B is 1 minus 2 5 minus 9. We have to verify that. Kai verify karayche? Adjoint of AB is equals to adjoint of B into adjoint of A. Jala adjoint kadta hai to tyacha sathi problem ithe over zalela hai. Thik hai? Sagyata adhi kay lagel aplyala A into B tyacha adjoint find out karayla lagel na. So we have to take product A into B. So this is A and this is B. So let consider AB is equals to 3, 5, 1, 2, 1, minus 2, 5, 9. So product kasa geto apan 3 into 1, 3, 5 into 5, 25, 25 plus 3 is 28. Similarly, 3 into minus 2, minus 6, 5 into minus 9, minus 45, minus 45 plus minus 6 is minus 51. Like this we get AB. The matrix of cofactors of elements of AB. Adjoint find out karnasathi adhi kay karto? Matrix of cofactor find out karto. Okay. So, esa matrix of cofactor manje kasa minus. Ite baga. Ite plus sign asta. Ite kay asta minus sign asta. Ite kay asta plus sign asta. Ite minus sign. Ani ye kay karto? Fakt alter karto apan. Tumhala maitis asel ki ha column ha row sodun dilyanantar minus 20 ite lito. Nantar ite kay minus sign eta. हा रो हा कॉलम सोडून दिल्यानंतर 11, सो मायनस 11. त्यानंतर हा रो हा कॉलम सोडल्यानंतर मायनस 51, बट इथे काय असतो मायनस साइन, सो वी गेट हिअर मायनस अँड हिअर प्लस साइन. दिस अँड दिस दिस कॉलम अँड दिस रो गेट्स इलिमिनेट, वी गेट 28. सो दिस इज मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर्स ऑफ एलिमेंट्स ऑफ ए बी. नाव adjoint of AB म्हणजे काय? याचा ट्रान्सपोज. मग याचा ट्रान्सपोज काय? फक्त कॉलमचे रो करतो ना, मायनस 20 मायनस 11, 51 28, 51 28. ओके, सो वी गेट adjoint ऑफ ए बी. नाव वी विल फाइंड adjoint ऑफ बी, adjoint ऑफ ए, अँड देन वी विल टेक प्रॉडक्ट ऑफ दिस टू अँड वी विल शो दॅट दिस इज नथिंग बट द adjoint ऑफ ए बी. सो we will find first adjoint of A. Adjoint of A find out karu. Now the matrix of cofactors of elements of A. Mag A ka hai 3, 5, 1, 2. Tesa matrix of cofactor ka sa ilma 2, minus 1, minus 5, 3. Ani asa adjoint manja ka hai transpose. 2, minus 1, 2, minus 1. Minus 5, 3, minus 5, 3. So we get here adjoint of A. Now we will find the matrix of cofactors of B. मग B चा matrix of cofactor म्हणजे काय? बघा अजून एक हिंट सांगतो. याचा जर आपल्याला matrix of cofactor फाइंड आउट करायचा असेल तर 1 आणि मायनस 9 रिप्लेस करायचे. म्हणजे 1 आणि मायनस 9 कसे लिहायचे? मायनस 9 1. आणि मायनस 2 आणि 5 पण रिप्लेस करायचं, फक्त दोघांना निगेटिव्ह साइन लावायचं. म्हणजे 5 इकडे जाताना काय होईल? मायनस 5. मायनस 2 ला इकडे पुन्हा मायनस साइन लागेल. मायनस मायनस काय होऊन जाईल? प्लस 2. 12th ला तुम्हाला सांगितलेलं असेल टीचरने. सो दिस इज मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर्स ऑफ एलिमेंट्स ऑफ बी. नाव वी विल टेक जस्ट ऍडजॉइंट ऑफ बी. ऍडजॉइंट ऑफ बी याचा काय घेतो? फक्त ट्रान्सपोज. मग काय आपल्याला ऍडजॉइंट ऑफ बी इंटू ऍडजॉइंट ऑफ ए कन्सिडर करायचे. मग ऍडजॉइंट ऑफ बी इंटू ऍडजॉइंट ऑफ ए. दिस इज ऍडजॉइंट ऑफ बी, दिस इज ऍडजॉइंट ऑफ ए, अँड आफ्टर टेकिंग द प्रॉडक्ट वी गेट लाईक दिस. So what is our adjoint of AB? Minus 20, 51, minus 11, 28. So here adjoint of B into adjoint of A is minus 20, 51, minus 11, 28. So from 1 and 2, what we get? Adjoint of AB is equals to adjoint of B into adjoint of A. That is what we have to show. Khup a simple problem hai aaj. Then baga. We have given A matrix given. We have to show that A into adjoint of A is an identity matrix. म्हणजे काय? A given आहे, त्याचा adjoint of A find out करायचा आणि दोघांचा product काय दाखवायचा? Just identity matrix. Easiest problem आहे.
सगळ्यात आधी डिटर्मिनंट ऑफ ए फाइंड आउट करू, तो कसं कॅल्क्युलेट करतो आपण एक्झाम्पल्स बघितलेले, 3 एज इट इज, नंतर याचं क्रॉस प्रॉडक्ट -3 × 1 - 3 -7 -1 × 4 -4 -, +4 हिअर -3 -, इथे काय होऊन जातो प्लस, दिस कॉलम अँड दिस रो गेट्स डिलेटेड, 2 × 1 = 2 2 - 0 = 2 अँड देन हिअर +4 2 - 1 - 2 - 0 सो वी गेट हिअर डिटर्मिनंट इज 1 सो देर इज नो प्रॉब्लेम टू फाइंड द इनवर्स और वी नो दॅट द रिझल्ट, आपल्याला एक रिझल्ट माहिती आहे, बघा त्याचा यूज करायचा. तुम्ही डायरेक्टली ऍडजॉइंट ऑफ ए फाइंड आउट करू शकता, त्याचा ए बरोबर प्रॉडक्ट घेऊन आपल्याला आयडेंटिटी मॅट्रिक्स इझिली भेटणार आहे. ठीक आहे, फक्त आपण यूज कसला करणार आहे, हा एक थेरम बघितलेला आहे, आयडेंटिटी आपण व्हेरीफाय केलेली, ए इंटू ऍडजॉइंट ऑफ ए इज इक्वल्स टू डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आयडेंटिटी इज इक्वल्स टू ऍडजॉइंट ऑफ ए इंटू ए. एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू ने इम्पॉर्टंट पण आहे, बोललो पण आहे मी. मग बघा, ए इंटू ऍडजॉइंट ऑफ ए हे पहिलं दोन स्टेप घेऊ. ए इंटू ऍडजॉइंट ऑफ ए इज इक्वल्स टू डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आयडेंटिटी. व्हॉट इज डिटर्मिनंट ऑफ ए? 1. सो हियर वी गेट 1 इंटू आयडेंटिटी. 1 इंटू आयडेंटिटी इज जस्ट आयडेंटिटी. हेन्स ए इंटू ऍडजॉइंट ऑफ ए काय भेटलेलं आपल्याला? आयडेंटिटी. आता लक्षात आलं असेल की डिटर्मिनंट ऑफ ए का फाइंड आउट केला आपण, तो 1 होता. 1 होता म्हणून 1 इंटू आयडेंटिटी काय आलं? आपलं आयडेंटिटी. हेन्स ए इंटू ऍडजॉइंट ऑफ ए इज अन आयडेंटिटी मॅट्रिक्स. आला असेल लक्षात, इझी प्रॉब्लेम आहेत. त्यानंतर बघा, इफ ए अँड बी आर टू स्क्वेअर मॅट्रायसेस ऑफ दि सेम ऑर्डर विथ ए बी इज इक्वल्स टू आयडेंटिटी. ए आणि बी काय स्क्वेअर मॅट्रायसेस आहेत ऑफ सेम ऑर्डर, म्हणजे स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणजे दोघांचे ऑर्डर काय असते? सेम असते. ओके, ऑफ दिस सेम ऑर्डर विथ ए बी इज इक्वल्स टू काय गिवन आहे आपल्याला? आयडेंटिटी. शो दॅट बी इज इक्वल्स टू ए इनवर्स, हे गिवन आहे आपल्याला. हे काय करायचंय? शो करायचंय. ओके, सो वी हॅव गिवन ए बी इज इक्वल्स टू आयडेंटिटी. नाऊ टेक्स डिटर्मिनंट ऑन बोथ साइड्स, वी गेट डिटर्मिनंट ऑफ ए बी इज इक्वल्स टू डिटर्मिनंट ऑफ आय. हे काय करू शकतो आपण? सेपरेट करू शकतो डिटर्मिनंट ऑफ ए इंटू डिटर्मिनंट ऑफ बी. नाऊ व्हॉट इज डिटर्मिनंट ऑफ आयडेंटिटी मॅट्रिक्स? डिटर्मिनंट ऑफ आयडेंटिटी मॅट्रिक्स इज 1. नाऊ वी नो दॅट दिस इज, फ्रॉम दिस वी नो दॅट डिटर्मिनंट ऑफ ए इज नॉन झिरो. का? ए जर डिटर्मिनंट ऑफ ए जर झिरो गेला तर 0 × a ने कोणताही नंबर असेल तर तो झिरोच भेटणार आहे. पण इथे 1 आहे ना आपल्याला, म्हणजे हा पण नॉन झिरो असेल, हा पण नॉन झिरो असेल, बट आपल्या कामाचं काय? डिटर्मिनंट ऑफ ए इज नॉन झिरो. म्हणून काय म्हणू शकतो? ए इनवर्स एक्झिस्ट, कारण की इथे काय शो करायचंय? ए इनवर्स इज इक्वल्स टू बी ना, म्हणजे ए चा इनवर्स बी ए हे शो करायचंय. सगळ्यात आधी तर आपल्याला बघावं लागेल ए चा इनवर्स एक्झिस्ट होतो का नाही. ए चा इनवर्स केव्हा एक्झिस्ट होतो? जेव्हा डिटर्मिनंट ऑफ ए काय असेल? नॉन झिरो. एमसीक्यू साठी पण इम्पॉर्टंट आहे. नाऊ आता काय, ए बी इज इक्वल्स टू आयडेंटिटी आहे ना आपल्याकडे. ए बी इज इक्वल्स टू आयडेंटिटी आहे आपल्याकडे. जस्ट काय करायचंय? नाव प्री मल्टीप्लाय. प्री मल्टीप्लाय म्हणजे लेफ्ट साईड कडनं मल्टीप्लाय करणं, पोस्ट मल्टीप्लाय म्हणजे राईट साईड कडनं मल्टीप्लाय करणं. म्हणून काय? प्री मल्टीप्लाय बोथ साईड, म्हणजे दोघं बाजूंना लेफ्ट साईड कडनं कशाने मल्टीप्लाय करायचं? ए इनवर्सने. सो वी राईट दिस लाईक दिस, ए इनवर्स ए बी इज इक्वल्स टू ए इनवर्स इंटू आयडेंटिटी. सो जस्ट टेक ए इनवर्स इंटू ए इन ए ब्रॅकेट, बी इज आउटसाइड द ब्रॅकेट, इज इक्वल्स टू ए इनवर्स, बिकॉज ए इनवर्स इंटू आयडेंटिटी इज ए इनवर्स. दिस इज ऑल्सो आयडेंटिटी. आयडेंटिटी इंटू बी इज इक्वल्स टू ए इनवर्स. सो वी गेट बी इज इक्वल्स टू ए इनवर्स. व्हॉट वी गेट? बी इज इक्वल्स टू ए इनवर्स. दॅट इज व्हॉट वी हॅव टू शो. खूपच इझी प्रॉब्लेम आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम बघा, इफ ए इज इक्वल्स टू 2 − 1 − 3 − 4 − 0 − 1 − 1 व्हेरीफाय दॅट द रिझल्ट. हा रिझल्ट आपण बघितलेला आहे ऍज अ थेरम, म्हणून तो व्हेरीफाय करायचा. म्हणजे ए इनवर्सचा ट्रान्सपोज हा कशा बरोबर असला पाहिजे? ए ट्रान्सपोजच्या इनवर्स बरोबर. स्टेप बाय स्टेप जायचंय. सगळ्यात आधी ही स्टेप कॅल्क्युलेट करू, नंतर ही स्टेप कॅल्क्युलेट करू. ओके,
सगळ्यात आधी ए इनव्हर्सी टर्म आहे म्हणजे ए चा इनव्हर्स एक्झिस्ट होतो, मग डिटर्मिनंट काय लागणार आहे नॉन झिरो, तो व्हेरीफाय करून घेऊ आधी. वी हॅव डिटर्मिनंट ऑफ ए, सो वी गेट हिअर लाईक दिस, 2 × 4 − 0, दिस इज 0, सो डायरेक्टली टेक 0 हिअर, −1, 3 + 4, सो वी गेट हिअर −7, 8 − 7 = 1, सो डिटर्मिनंट ऑफ ए इज नॉन झिरो, म्हणजे ए चा इनव्हर्स काय होणार आहे, एक्झिस्ट होणार आहे. नाऊ ए इनव्हर्स फाइंड आउट करायचं आहे म्हणजे काय काय लागेल आपल्याला, डिटर्मिनंट ऑफ ए आणि ऍडजॉइंट ऑफ ए. सो नाउ द मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर्स ऑफ एलिमेंट्स ऑफ ए इज, वी राईट लाईक दिस, आणि आपण हे फाइंड आउट केलेलं आहे कसं करतो, हा कॉलम हा रो डिलीट केल्यानंतर 4 − 0, सो वी गेट हिअर 4, नंतर इथे मायनस साईन, हा कॉलम हा रो गेल्यानंतर 3 − 0, सो हिअर −3, इथे पुन्हा प्लस साईन, हा कॉलम हा रो गेल्यानंतर 3 + 4 दॅट इज 7, सो हिअर 7. लाईक दिस वी फाइंड मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर्स ऑफ एलिमेंट्स ऑफ ए. नाव ऍडजॉइंट ऑफ ए याचा काय घेतो, फक्त आपण ट्रान्सपोज, सो याचा ट्रान्सपोज घेतलेला आहे आपण, 4 − 3 = 7, −1 = 1, 2 − 2 = −1, 1 − 2, 4 − 3 = 8, 4 − 3 = 8, हा काय भेटलेला आपल्याला, ऍडजॉइंट ऑफ ए. नाउ नेक्स्ट व्हॉट, यावरनं काय कॅल्क्युलेट करू शकतो आपण, ए इनव्हर्स ना. आता पहिली स्टेप काय, आपल्याला ए इनव्हर्स फाइंड आउट करायचं आहे, मग ए इनव्हर्स चा फॉर्म्युला काय, 1/ डिटर्मिनंट ऑफ ए * ऍडजॉइंट ऑफ ए. डिटर्मिनंट ऑफ ए कॅल्क्युलेट केलेला आहे आपण, तो काय आलेला होता आपला 1, सो हिअर 1/1. नाउ ऍडजॉइंट ऑफ ए हा आलेला आहे आपल्याला, आणि 1/1 ने म्हणजेच काय, 1, आणि या टोटल क्वांटिटीवरती मल्टीप्लाय झाल्यानंतर काही फरक पडणार नाही, म्हणून हा काय झालेला आपला ए इनव्हर्स. नंतर काय घ्यायचं आपल्याला, ए इनव्हर्स हा ट्रान्सपोज, सो याचा फक्त ट्रान्सपोज घ्या, ओके, म्हणजे ए इनव्हर्स ट्रान्सपोज इज इक्वल्स टू व्हॉट, 4 − 1 = 4 − 3 = 1 − 3 = 7 − 2 = 8, ओके, हे काय आहे आपली लेफ्ट हँड साइड. आता राईट हँड साइड फाइंड आउट करायची, सगळ्यात आधी काय लागेल, ए चा ट्रान्सपोज. मग काय, हा ए आपल्याकडे याचा ट्रान्सपोज म्हणजे फक्त कॉलमचे, रोचे काय करतो आपण, कॉलम, सो 2 − 0 − 1 = 3 − 4 − 0 − 1 = 1. नाऊ बघा, आता ए ट्रान्सपोजचा इनव्हर्स एक्झिस्ट होतोय का नाही ते चेक करावं लागेल ना. ए ट्रान्सपोजचा आणि ए चा डिटर्मिनंट हा सेम असतो, बघितलेलं आहे आपण, वी हॅव डिटर्मिनंट ऑफ ए ट्रान्सपोज इज इक्वल्स टू डिटर्मिनंट ऑफ ए, आणि डिटर्मिनंट ऑफ ए काय आहे, 1 आहे, म्हणून ए ट्रान्सपोजचा इनव्हर्स काय होणार आहे, एक्झिस्ट होणार आहे, ओके. नाऊ नेक्स्ट इज व्हॉट, नाऊ मॅट याचा काय, आता ए ट्रान्सपोजचा इनव्हर्स फाइंड आउट करायचा, म्हणजे डिटर्मिनंट तर माहीत झाला, आता काय फक्त ऍडजॉइंट ऑफ ए ट्रान्सपोज फाइंड आउट करायचा आहे. सो त्याच्यासाठी मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर्स ऑफ एलिमेंट ऑफ ए ट्रान्सपोज तो या टाईपने येईल. नंतर याचा ऍडजॉइंट ऑफ ए ट्रान्सपोज कसा येईल, याचा काय करतो फक्त आपण ट्रान्सपोज, 4 − 1 = 4, 4 − 1 = 4, 3 − 1 − 3 = 2 · 2 column, 3 · 3 = 3 column, सो वी गेट लाईक दिस. नाऊ ऍडजॉइंट ए ट्रान्सपोजचा इनव्हर्स इज इक्वल्स टू 1/ डिटर्मिनंट ऑफ ए ट्रान्सपोज * ऍडजॉइंट ऑफ ए ट्रान्सपोज. सो 1/ डिटर्मिनंट ऑफ ए ट्रान्सपोज कॅल्क्युलेट केलेला आहे तो किती, 1, अँड दिस इज ऍडजॉइंट ऑफ ए ट्रान्सपोज दिस ॲज, सो वी गेट दिस. सो बघा, हा काय ए ट्रान्सपोज इनव्हर्स, आणि हा काय ए ट्रान्सपोज इनव्हर्स, सॉरी ए इनव्हर्स ट्रान्सपोज आहे, आणि हा काय ए ट्रान्सपोज इनव्हर्स, आणि दोघं सेम आहेत का चेक करा. बघा 1 आणि 2 सेम आलेले आहेत की, 4 − 3 = 7 − 1 = 1 − 2, 4 − 3 = 8, 4 − 3 = 8, म्हणजे दोघं काय आहेत, सेम आहेत, म्हणून आपलं काय आले, ए ट्रान्सपोज इनव्हर्स इज इक्वल्स टू ए इनव्हर्स ट्रान्सपोज, दॅट्स ऑल. नाऊ नेक्स्ट प्रॉब्लेम इज, खूपच इझी, इफ ए अँड बी आर सिमेट्रिक मॅट्रायसेस देन प्रूव्ह दॅट, ए आणि बी काय सिमेट्रिक मॅट्रिक्स, सिमेट्रिक मॅट्रिक्स म्हणजे काय, ए ट्रान्सपोज इज इक्वल्स टू ए असतो, आणि बी ट्रान्सपोज इज इक्वल्स टू काय असतो, बी असतो. देन वी हॅव टू शो दॅट ए बी + बी इज सिमेट्रिक मॅट्रिक्स,
AB minus BA is Q symmetric matrix and A raised to M is symmetric matrix. Okay, where M is any positive integer. And A raised to M kasa asto A into A. Kiti times M times manjas to ka asto apla A raised to M. Baga A symmetric A B symmetric. Manu A transpose is equals to A asnare, B transpose is equals to ka asnare, B asnare. आता AB plus BA काय दाखवायचं आपल्याला सिमेट्रिक मॅट्रिक्स म्हणजे काय AB plus BA ट्रान्सपोज इज इक्वल्स टू काय दाखवायचं आपल्याला AB plus BA हे शो करायचे खूपच इजी आहे ना मग AB plus BA चा ट्रान्सपोज घ्या नंतर काय करतो आपण ऍडिशन मध्ये सेपरेट होतो ना ट्रान्सपोज AB ट्रान्सपोज इनटू BA plus BA ट्रान्सपोज नंतर माहिती ए बी ट्रान्सपोज कसा लिहितो आपण बी ट्रान्सपोज इंटू ए ट्रान्सपोज प्लस बी ए ट्रान्सपोज कसा लिहितो आपण बी ए ट्रान्सपोज इंटू बी ट्रान्सपोज बट ए ट्रान्सपोज इज इक्वल्स टू काय ए बी ट्रान्सपोज इज इक्वल्स टू काय बी ए म्हणून इथे बी ट्रान्सपोजच्या ठिकाणी बी ए ट्रान्सपोजच्या ठिकाणी ए ट्रान्सपोजच्या ठिकाणी ए बी ट्रान्सपोजच्या ठिकाणी बी आता हे काय फक्त ए बी पुढे घ्या बी ए पाठीमागे घ्या ए बी प्लस बी ए म्हणजे काय कन्सिडर केलं होतं ए बी प्लस बी ए ट्रान्सपोज आणि काय भेटलेलं आहे ए बी प्लस बी ए म्हणजेच काय झालं हे ए बी प्लस बी ए इज सिमेट्रिक मॅट्रिक्स हा काय आलेला आपला सिमेट्रिक मॅट्रिक्स नाउ सेकंड व्हॉट ए बी प्लस ए बी मायनस बी ए इज क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स शो करायचं क्यू सिमेट्रिक शो करायचं म्हणजेच काय शो करायचंय ए बी मायनस बी ए ट्रान्सपोज इज इक्वल्स टू मायनस ए बी मायनस बी ए हे शो करायचं ना आपल्याला इथे काय फक्त मायनस साईन आलं पाहिजे सो ए बी मायनस बी ए ट्रान्सपोज घ्या नंतर काय ट्रान्सपोज सेपरेट होतो मायनस साईन ऍज इट इज नंतर ए बी ट्रान्सपोज कसा असतो बी ट्रान्सपोज ए ट्रान्सपोज बी ए ट्रान्सपोज कसा असतो ए ट्रान्सपोज बी ट्रान्सपोज नंतर बी ट्रान्सपोज इज बी ए ट्रान्सपोज इज ए ट्रान्सपोज इज ए बी ट्रान्सपोज इज बी नंतर काय किंवा फक्त मायनस साईन कॉमन काढायचं मायनस साईन कॉमन काढल्यानंतर काय होऊन जाईल ए बी मायनस बी ए बघा मायनस ने मल्टीप्लाय केलं तर काय होऊन जाईल मायनस ए बी आलेला आहे मायनस मायनस काय होऊन जाईल प्लस बी ए यालाच काय म्हणतो आपण मायनस साईन कॉमन काढणं म्हणजे काय ए बी मायनस बी ए ट्रान्सपोज इज इक्वल्स टू काय आले मायनस ए बी मायनस इन ब्रॅकेट ए बी मायनस बी ए म्हणजेच काय झालं ए बी मायनस बी ए इज ए स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स नाव काय ए रेस टू एम काय दाखवायचं आपल्याला सिमेट्रिक मॅट्रिक्स म्हणजेच काय ए एम रेस टू ए एम ट्रान्सपोज इज इक्वल्स टू ए रेस टू एम हे शो करायचे खूपच इझी आहे ए रेस टू एम ट्रान्सपोज कसं लिहू शकतो आपण ए इंटू ए इंटू ए इंटू ए ट्रान्सपोज हा किती आहे म्हणजे ए रेस टू एम कसं लिहू शकतो ए इंटू ए किती एम टाइम्स नंतर माहिती आपण इथे काय घेतो ट्रान्सपोज अप्लाय केल्यानंतर हे ए चा ट्रान्सपोज इथे येईल ना नंतर काय याच्या आधीचा ए चा ट्रान्सपोज इथे येईल याच्या आधीचा ए चा ट्रान्सपोज इथे येईल नंतर लास्टला काय होईल ए ट्रान्सपोज आणि ए ट्रान्सपोज इज इक्वल्स टू काय आपल्याकडे ए सो सगळे ए ट्रान्सपोज काय होतील ए इंटू ए इंटू ए इंटू डॉट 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 ए किती टाइम्स हाऊ मेनी टाइम्स एम टाइम्स सो वी गेट हिअर ए रेस टू एम्स एम सो ए रेस टू एम ट्रान्सपोज इज इक्वल्स टू ए रेस टू एम दॅट इज वॉट वी हॅव टू शो हेन्स ए रेस टू एम इज ए सिमेट्रिक मॅट्रिक्स Now the last problem of this lecture is let A is equals to 1 minus 2 5 minus 7 show that adjoint of A is equals to A खूप इजी प्रॉब्लेम आहे ज्याला adjoint of A फाइंड आउट करतो ठीक आहे A आहे आपल्याकडे त्याच्यासाठी आपण मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर्स ऑफ एलिमेंट्स ऑफ A कसा येतो मग हे रिप्लेस करतो ना 1 मायनस 7 कसं असेल 7 मायनस 1 आणि हे रिप्लेस करून दोघांना काय देतो निगेटिव्ह साईन म्हणजे काय येईल इथे प्लस टू येईल इथे मायनस फाईव्ह म्हणजे याचा ऍडजॉइंट ऑफ ए कसा होईल मग याचा काय घेतो आपण ट्रान्सपोज सो मायनस सेव्हन मायनस फाईव्ह टू आणि वन हा काय भेटलेला आपल्याला ऍडजॉइंट ऑफ ए पुन्हा याचा काय घ्यायचा आहे ऍडजॉइंट मग त्याच्यासाठी सगळ्यात आधी काय लागेल मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर सो मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर्स ऑफ एलिमेंट्स ऑफ ए याचा मग इथे काय करतो आल्टर करतो मायनस सेव्हन वन ऍज वन मायनस सेव्हन इथे मायनस फाईव्ह टू ऍज टू इकडे मायनस फाईव्ह तिकडे जाईल दोघांना मायनस साईन लावल्यानंतर मायनस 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 फाईव्ह काय होऊन जाईल प्लस फाईव्ह इथे टू काय होऊन जाईल मायनस टू
आणि नंतर काय याचा ऍडजॉईंट घ्यायचा म्हणजे काय याचा ट्रान्सपोज करायचा जस्ट 1 5 मायनस 2 मायनस 7 दिस इज नथिंग बट अवर ए सो वी गेट हियर अवर ए हेन्स ऍडजॉईंट ऑफ ए इज इक्वल्स टू ए दॅट्स ऑल फॉर दिस लेक्चर थँक्यू.